नमस्कार, मी भक्ती भावे. नागरिक नामाच्या या एपिसोडमध्ये आपण आज संविधानाविषयीच्या एका FAQ बद्दल जाणून घेणार आहोत. FAQ फ्रिक्वेंटली आस्क्ड क्वेश्चन, तेच ते. आम्ही जेव्हा संविधानाला धरून अनेक वेळेला वेगवेगळ्या गटांसोबत चर्चा करतो किंवा ट्रेनिंग प्रोग्राम्स घेतो, त्यावेळेला एक प्रश्न आम्हाला हमखास विचारला जातो आणि हा प्रश्न म्हणजे, हे संविधान जर मला वाचायचं असेल तर मला कुठे मिळेल वाचायला? आता आपल्याला जेव्हा जेव्हा आपण संविधान असा विचार करतो, भारताचं संविधान, तेव्हा एक जी ओळखीची इमेज आहे ती म्हणजे आपल्या संविधानाच्या पहिल्या पानाची. ती म्हणजे ही इमेज. भारताच्या संविधानाची उद्देशिका ही आपल्याला शाळेच्या पुस्तकामध्ये देखील सुरुवातीला प्रत्येक वर्गासाठी दिसते. कुठल्याही सरकारी ऑफिसमध्ये तुम्ही जा, तिथे उद्देशिका बऱ्याच वेळेला लावलेल्या असतात. त्यामुळे उद्देशिकेचं पान बहुतेक लोकांना माहिती असतं. पण ऍक्च्युली पूर्ण संविधान हे इतकं मोठं आहे आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे भाग आहेत आणि त्याच्यात खूप गोष्टी लिहून ठेवलेल्या आहेत. हे जर का तुम्हाला वाचायचं असेल, बघायचं असेल तर ते कसं करायचं, याला धरून आज आपण बोलणार आहोत. 2-3 पद्धतीने हे करता येईल. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे अर्थातच तुम्ही भारताच्या संविधानाचं एक पुस्तक तुमच्या वैयक्तिक वापरासाठी तुमच्या घरी ठेवू शकता. आता संविधानाची पुस्तकं कुठे मिळतात? तर साधारणपणे कुठल्याही शहरामध्ये किंवा तालुक्याच्या पातळी किंवा गावामध्ये जर तुमच्या इथे एखादं दुकान असेल की जिथे कायद्याची पुस्तकं मिळतात, लॉची पुस्तकं मिळतात, लॉ स्टुडंट्सना माहिती असतो हा विषय, तर तिथे जरूर हमखास संविधानाची कॉपी आपल्याला मिळते. जशी हे जे माझं पुस्तक आहे हे मी पुण्यातल्या एका दुकानातून घेतलेलं आहे. तसंच ऑनलाईन देखील तुम्ही कॉन्स्टिट्यूशनची कॉपी मागवू शकता. जशी ही माझी दुसरी कॉपी आहे इंग्लिशमधली, ही मी ऑनलाईन मागवलेली आहे आणि बहुतांश वेळेला या अपडेटेडच कॉपीज असतात. म्हणजे आता उदाहरणार्थ ही जी माझी कॉपी आहे ती 2019 पर्यंत जे बदल केलेले आहेत संविधानामध्ये तेवढी अपडेटेड कॉपी आहे. आता दुसरा आणि अत्यंत इंटरेस्टिंग मुद्दा असा की ऍक्च्युली संविधानाचं जर पुस्तक जाऊन बघायचं हेही आपल्याला करायचं नसेल तर कॉन्स्टिट्यूशन एका क्लिकवरती आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करता येऊ शकते. येस, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या वेबसाईटमध्ये वेगवेगळ्या भाषांमध्ये संविधानाची PDF कॉपीज आपल्याला अपलोड केलेल्या दिसतील आणि त्या डाउनलोड करून तुमची संविधानाची कॉपी ही तुमच्या मोबाईलमध्ये नक्की असू शकते. तर आता कुठल्या वेबसाईटवर जायचं, तिथे जाऊन काय करायचं, हे सगळं आपण बघूया यापुढे. चला, संविधानाची कॉपी गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या वेबसाईटवरून कशी डाउनलोड करायची हे आता आपण बघूया. ओके, आता इथे आपल्याला एका वेबसाईटचं नाव टाकायचंय. भारत सरकारचे जे विधी आणि न्याय मंत्रालय आहे म्हणजे मिनिस्ट्री ऑफ लॉ अँड जस्टिस, त्याची एक legislative.gov.in नावाची वेबसाईट आहे. या वेबसाईटवरती आपल्याला जायचंय. ही वेबसाईट बेसिकली सगळ्याच कायद्यांच्या प्रतींसाठी आपल्याला उपयुक्त ठरू शकेल. सो आपण या वेबसाईटवरती आता आलेलो आहोत. आता इथे तुम्हाला उजवीकडे जर पाहिलं तर कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया चा बार दिसेल, तिथे आपण क्लिक करायचंय. ओके, आता इथे बघा कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया इन इंग्लिश तर तुम्हाला दिसतच आहे, पण सोबतच आपल्याला वेगवेगळ्या इतर भाषांमध्ये देखील संविधानाची कॉपी आपल्याला इथे दिसते, संविधानाची प्रत दिसते. जसं की इथे मल्याळम मला दिसतंय, तमिळ दिसतंय. तुम्ही अजून पुढे रिजनल लँग्वेजेस मध्ये गेलात तर सगळ्याच बहुतांश प्रादेशिक भाषांमध्ये संविधानाची कॉपी ऑनलाईन उपलब्ध आहे. ओके, आता आपण आपल्याला जी काढायची आहे ती मराठीची कॉपी शोधायची आहे. तर इथे मला चौथा ऑप्शन दिसतोय कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया. ही 2 भाषांमधली म्हणजे इंग्लिश आणि मराठी या दोन्ही भाषांमधली आहे. ती आपण डाउनलोड करूया. मी इथे डाउनलोडचं बटन क्लिक करते. ओके, सो ही झाली आपल्या भारतीय संविधानाची जी
ओरिजिनल प्रत आहे त्याची डिजिटल कॉपी. ओरिजिनल प्रत म्हणजे 2 ज्या ओरिजिनल प्रती आहेत त्या आपल्या पार्लमेंटमध्येच आहेत, पण त्याचा जो टेक्स्ट आहे तो आपल्याला इथे दिसेल. आणि अर्थातच ही 2014 पर्यंतची अपडेटेड आहे, म्हणजे 1950 पासून ते पुढे संविधानामध्ये जे जे काही बदल झाले ते 2014 पर्यंतचे आपल्याला या प्रतीमध्ये दिसतील. जर तुम्ही याच वेबसाईटवरची इंग्रजीमधली प्रत बघताल तर 2020 पर्यंतचे बदल त्याच्यामध्ये इनकॉर्पोरेट केलेले आपल्याला दिसतील. तर आपण थोडंसं पुढे येऊया आता. ओके, सो भारताचं संविधान आपण थोडं मोठं करूया. ओके, सो भारताचं संविधान 2014 पर्यंतच्या सुधारणे सकट. ओके, आता मी जर का थोडं पुढे गेले तर मला इथे इथे मला दिसते अनुक्रमणिका. ओके, जी आता मला इंग्लिशमध्ये दिसते, पुढच्या पानामध्ये मराठीमध्ये दिसेल. सो इथे तुम्हाला दिसेल की आपल्या संविधानामध्ये आपलं संविधान हे भागांमध्ये विभागलेलं आहे. भाग 1, भाग 2, भाग 3. सो हे काय आहे, बेसिकली एखाद्या पुस्तकाला जसे चॅप्टर्स असतात, धडे असतात, त्याच पद्धतीने आपल्या संविधानाला भाग आहेत. भाग 1 हा आपण समजू पहिला धडा असं. तर असे संविधानामध्ये 22 भाग आहेत. आणि इथे डाव्या बाजूला तुम्हाला अनुच्छेद हा शब्द दिसेल, ज्याच्यामध्ये 1, 2, 3, 4, 5, 6 असे नंबर दिसतील. असे 395 पर्यंतचे नंबर तुम्हाला संविधानाच्या शेवटापर्यंत दिसतील या अनुक्रमणिकेमध्ये. सो अनुच्छेद म्हणजे काय, तर याच भागाचे उपभाग, छोटे छोटे त्याचे जे उपभाग आहेत त्याला आपण म्हणतो अनुच्छेद. संविधानाचा कुठेही आपल्याला रेफरन्स घ्यायचा असेल तर या अनुच्छेदांचा रेफरन्स घेऊन बोलणं अत्यंत महत्वाचं आहे. जसं जेव्हा मी म्हणते की मला समानतेचा हक्क आहे, कायद्यासमोर समजा सगळे समान आहेत असं मला म्हणायचंय, तर अनुच्छेद 14 नुसार असं मला तिथे म्हणावं लागेल. त्यामुळे अनुच्छेद हा भाग संविधान समजण्याच्या दृष्टीने आणि रेफरन्सिंगच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचा आहे. आता आपण थोडंसं शेवटला येऊया, अगदी शेवटला, की जिथे आपल्याला परिशिष्ट आणि अनुसूची दिसतील. ओके, सो संविधानाच्या शेवटला काही अनुसूची आहेत की जिथे थोडीफार डिटेलमध्ये माहिती आपल्याला मिळते. याच्यामध्ये तुम्ही बघताल तर अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी आहेत, पण आपल्या रोजच्या जगण्याशी संबंधित जर का काही अनुसूची आपल्याला अगदी एक उदाहरणादाखल द्यायच्या झाल्या तर ती आहे 11वी आणि 12वी अनुसूची. ओके, की ज्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल की 11व्या अनुसूचीमध्ये माझ्या ग्रामपंचायतीने नक्की काय कामं करणं अपेक्षित आहे त्याची एक यादी दिलेली आहे. 12व्या अनुसूचीमध्ये माझी महानगरपालिका, माझी नगर परिषद यांचं नक्की काय कामं आहेत, काय कर्तव्य आहेत, काय जबाबदाऱ्या आहेत, या अनुसूची 12व्या अनुसूचीमध्ये लिहून दिलेलं आहे. सो ओव्हरऑल जर का तुम्ही बघताल पूर्ण संविधानामध्ये आपले हक्क, जबाबदाऱ्या आणि त्या आपल्या हक्कांची जबाबदाऱ्यांची पूर्तता व्हावी, त्याचं सगळ्याचं संरक्षण व्हावं, आपल्याला ते आपल्यापर्यंत व्यवस्थित पोचावं, याच्यासाठी जी काही सिस्टीम लागते त्या संपूर्ण गव्हर्नन्सची माहिती संविधानामध्ये आपल्याला पाहायला मिळते. आपण आत्ताच बघितलं की आपण संविधानाची कॉपी कशी डाउनलोड करू शकतो. आपण हे पण बघितलं की भारतीय संविधानाचे 22 भाग आहेत, म्हणजेच 22 धडे म्हणू आपण सोप्या भाषेमध्ये, चॅप्टर्स ज्याला आपण म्हणतो. आणि अर्थातच 395 अनुच्छेद आणि इतर माहिती देखील आपण बघितली. संविधानाची कॉपी माझ्याकडे का पाहिजे हा प्रश्न तुमच्यापैकी अनेक जणांना पडेल. ते अशासाठी कारण एक नागरिक म्हणून वावरताना मला सतत, म्हणजे मी अगदी रोडवरून प्रवास जरी करत असेल तरी सुद्धा सिग्नलला मी समजा सिग्नल तोडला, नाही तोडला, जे काही होत असेल आणि कुठे मला काही जाऊन कंप्लेंट करायची वेळ आली तरी सुद्धा एक नागरिक म्हणून माझे काय हक्क आहेत, माझ्या काय जबाबदाऱ्या आहेत, गव्हर्नन्स सिस्टीमच्या काय जबाबदाऱ्या आहेत, हे सगळं आपल्याला माहिती असायला पाहिजे. आणि हे सगळं माहिती असायचा बेसिक जो सोर्स आहे तो आहे आपलं संविधान. तर त्याच्यामुळे जसे इतर अनेक डॉक्युमेंट्स आपल्या मोबाईलमध्ये असतात तशी एक कॉन्स्टिट्यूशनची कॉपी आपल्या मोबाईलमध्ये राहिली पाहिजे. आणि त्यातल्या काही बेसिक गोष्टी या आपण म्हणतो ना की आपण सतत वाचल्या पाहिजेत, चेक केल्या पाहिजेत आणि आत्मसात केल्या पाहिजेत. शेवटी एकच सांगेन मी की संविधान आपल्यासाठी बनलेलं आहे, ते समजून घेऊया, आत्मसात करूया आणि कृतीत आणूया. धन्यवाद.